संदीप मराठी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुगल मीट या ॲपचा आपण वापर कसा करू शकतो. बऱ्याच साऱ्या मीटिंगसाठी आता सध्या ऑनलाईन लॉकडाऊन असल्यामुळं जे शाळेच्या क्लासेसच्या वगैरे मीटिंग होतात त्यासाठी गुगल मीट या ॲपचा वापर केला जातो. यामध्ये ऑनलाईन जो समोरून शिक्षक किंवा जो कोणी प्रेझेंट करतो त्याच्यासोबत जवळपास 250 पार्टिसिपेंट म्हणजे सहभागी होऊ शकतात त्या मीटिंगमध्ये. झूम ॲपमध्ये ॲक्च्युली याच्यामध्ये फक्त 100 पार्टिसिपेंट करू शकतात. तर या टाईपचं हे गुगल मीट असा टाईपचा त्याचा लोगो आहे. असा ॲप आपल्याला इथे दिसतं आहे. आता आपण काय करूया, प्ले स्टोअरवरती जाऊया. ऑलरेडी मी ते इन्स्टॉल केलेलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये दाखवतो की प्ले स्टोअरवरती गुगल मीटचा लोगो आणि कसं दिसतं आहे. इथे बघा, हा 11 MB 11 MBचा हा ॲप आहे. ऑलरेडी मी इन्स्टॉल केलं, त्यामुळे इथे फक्त अनइन्स्टॉल आणि अपडेट दाखवतं आहे. त्याप्रमाणे आपण करू शकतो. आता आपण काय करूया, गुगल मीट ओपन करूया. याच्यावरती क्लिक केल्यानंतर गुगल मीट ओपन होतं. हे इन्स्टॉल केल्यानंतर इथे कंटिन्यूवरती क्लिक करायचं. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर ते आपल्याकडून परमिशन घेतं. ज्या काय परमिशन असते त्याला आपल्याला अलो करायचं. इथे पिक्चर अँड रेकॉर्ड व्हिडिओसाठी आपल्याला परमिशन मागते, तर तिथे अलो करूया. त्यानंतर ऑडिओसाठी आपला माईकचा रेकॉर्ड करण्यासाठी ऑडिओला माईकला पण परमिशन द्यावं लागेल. हे झाल्यानंतर आपल्यासमोर हा इंटरफेस ओपन होतो. याच्यामध्ये आपला फ्रंट कॅमेरा ओपन होतो आणि जे आपलं गुगल अकाउंट आहे ते ऑटोमॅटिकली साइन इन याच्यामध्ये होऊन जातं. इथे न्यू मीटिंग किंवा मीटिंग कोड आपल्याला दाखवतो. आता जर तुम्ही जर मीटिंग होस्ट करत असाल किंवा स्वतः आपण जर हे करणार असो, तर आपण मीटिंग कोड आपण जनरेट करणार किंवा जो कोणी आपल्याला इन्व्हाइट करतो तो आपल्याला मीटिंग कोड देतो. त्या मीटिंग कोडला आपण इथे क्लिक करू शकतो. इथे समोर मायक्रोफोनचा आणि कॅमेराचा जो व्हिडिओचा जो सिम्बॉल आहे त्याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर आपला माईक बंद होतो आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर रेकॉर्डिंग किंवा जो कॅमेरा आपला शूट होतो तो पण बंद होतो. सध्या हे मी दोन्ही बंद केलेले आहेत. आता इथे आपल्याला मीटिंग कोड जर कोणाकडून आला असेल, आपण जर कोणी पार्टिसिपंट असो, कोणी जर आपल्याला इन्व्हाइट केलं असेल, तर जो आपल्याकडे कोड आलेला आहे व्हॉट्सअपच्याद्वारे किंवा SMS द्वारे, त्या कोडला आपल्याला इथून कॉपी करून इथे पेस्ट करायचं. इथे पेस्ट केल्यानंतर जो मीटिंग आहे त्याच्यामध्ये आपण इथे जॉईन मीटिंग करायची. इथे आपल्याला प्रेझेंट करायचं नाही. आपण जर प्रेझेंट केलं तर जो आपल्याला इन्व्हाइट करतो त्याचा जो प्रेझेंटेशन चालू आहे ते बंद होतं आणि आपण प्रेझेंट होतो. तर आपली स्क्रीन तिथे दिसते. त्यामुळे फक्त आपल्याला जॉईन मीटिंग यावरती क्लिक करायचं आहे. जसं मी इथे दाखवलं, इथे मीटिंग कोड टाकायचा आणि जॉईन मीटिंगवरती क्लिक करायचं, त्या टाईपचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला दुसरा एक हे दिसतो आहे की इथे न्यू मीटिंग. आपण जर होस्ट करत असाल, आपल्याला जर मला स्वतःला मीटिंग करायची, मी एखादा शिक्षक आहे आणि माझ्या विद्यार्थ्यांना मला काही विषयावरती शिकवायचं असेल, तर इथे मला न्यू मीटिंगवरती करायचं. मीटिंगवरती क्लिक केल्यानंतर जो मीटिंगचा ID आहे तो आपण इथून हा गुगल मीटिंगचा ID आपण शेअर करू शकतो. मग माझे जेवढे विद्यार्थी असतील तेवढ्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला हा व्हॉट्सअपद्वारे किंवा SMS द्वारे ब्लूटूथद्वारे ज्या टाईपने पाहिजे आपण त्या टाईपने तो शेअर करू शकतो. या टाईपचा आपण तो शेअर करू शकतो. आता इथून मी बॅक करतो, मला हा कोणाला शेअर करायचा नाही. आणि हा ID आपण शेअर केल्यानंतर तिथे आपल्याला व्हॉट्सअपमध्ये टायमिंग वगैरे, किती टायमिंगला काय मीटिंग होणार आहे, विषय कुठला असेल, काय याच्यावरती आपलं बोलणं होणार आहे, या टाईपचे ते दिलेलं आहे. आता इथे मी प्रेझेंटवरती क्लिक केलं की त्या प्रेझेंटवरती मी समोर होस्ट करणार आणि त्याच्यावरती बोलणं काय जे मला करायचं असेल, लेक्चर वगैरे द्यायचं, तर ते करू शकतो. आता त्याच्यामध्ये गुगल मीट आणि झूम ॲपमध्ये आपण बघू शकतो की गुगल मीट हे सिक्युअर आहे. झूम ॲपमध्ये ती सिक्युरिटी नाही आहे. याच्यामध्ये पार्टिसिपेंट मीटिंग जॉईन करण्याचं लिमिट असतं झूममध्ये. याच्यामध्ये तसं काही लिमिट नाही आहे, कारण की जे झूम ॲप आहे त्याच्यामध्ये बेसिकली जो बेसिक व्हर्जन आहे त्याला 40 मिनिटाचं टाईम लिमिट आहे. तसं गुगल मीटला काही लिमिट नाही. तुम्ही कितीही वेळ आपली मीटिंग चालू ठेवू शकता. स्क्रीन शेअरिंग आणि जो होस्ट करतो त्याच्यामध्ये झूममध्ये जास्त ऑप्शन आहे, याच्यामध्ये थोडेसे कमी येतो एक आहे, पण गुगल मीट सिक्युअरच आहे, त्याच्यातच केलेलं सगळ्यात चांगलं. झूम ॲपमध्ये जो ऑडिओचा कनेक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये बरेचसे इश्यू येतात. तसा याच्यामध्ये इश्यू येत नाही. ज्यावेळेस आपण मायक्रोफोनवरती क्लिक करतो, आपला मायक्रोफोन ऑन झाला, बंद केला आपण त्यावेळेस बंद करू शकतो. ज्यावेळेस आपल्याला काही विचारलं असेल कोणी, तर आपण इथून माईक ऑन करून आपण बोलू शकतो. इतर वेळी आपण आपला माईक बंद ठेवू शकतो. व्हिडिओ रेकॉर्डिंग हा कॅमेरा आपल्याला कंटिन्यू ऑन ठेवायचा, कारण समोरून जो होस्ट करतो आहे त्याचा आपल्याला व्हिडिओ याच्यामध्ये दिसत असतो, कंटिन्यू चालू असतो. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.